नुकतेच पंढरपूरमध्ये कोरोनाचे रुग्ण आढळून आले आहेत, त्यामुळे कोरोनामुक्त असणारे पंढरपूर आता बाधित झाले. त्यासाठी दक्षता म्हणून प्रशासनाने शहरातील अनेक भाग सील केलेत, परंतु याच पंढरपुरातील नामांकित असलेले लाईफलाईन हे हॉस्पिटल सील केले गेले नाही. वास्तविक पंढरपूरमधील मागील 2 महिन्यापूर्वी याच हॉस्पिटलमध्ये पहिला रुग्ण आढळला होता, त्यावेळेस देखील हे हॉस्पिटल सील करण्यात आले नाही. यावेळेस मात्र कोरोना रुग्णांची वाढती संख्या पाहता पंढरपुरातील अनेक परिसर सील केलेत, मात्र हे हॉस्पिटल आजही सील केले गेले नाही. याबाबत SP न्यूजने दक्षता घेण्याबाबत वृत्त प्रसारित करताच प्रशासन खडबडून जागे झाले. आज या घटनेला 4 दिवस उलटले तरीही दक्षता म्हणून कोणतीही कारवाई करण्यात आली नाही किंवा सील केले गेले नाही. आज दुपारी नगरपालिकेने केवळ नोटीस देऊन रडक्याचे डोळे पुसल्यासारखे केल्याचे दिसते, कारण आता हे हॉस्पिटल केवळ 2 दिवस बंद ठेवून निर्जंतुकीकरण करून उघडण्याच्या सूचना या नोटीसद्वारे देण्यात आल्यात. वास्तविक पोलीस प्रशासन लोकांना सील परिसरामधून फिरून देखील देत नाही, परंतु या हॉस्पिटलला एवढी सूट का, कशासाठी आणि यातून प्रशासनाचे काय हितसंबंध जोपासण्याचे उद्देश आहेत का, असा प्रश्न आता जनतेसमोर उभारला आहे. पाहूयात याबाबत फोनलाईनवरून नगरपालिकेचे मुख्याधिकारी अनिकेत मानोरकर यांनी अशा प्रकारे माहिती. शनिवारी दुपारी तारीख किती, 4 तारीख आहे, 4 तारखेला दुपारी 12 वाजल्यापर्यंत लाईफलाईन बंद करण्यात आले. आता मेडिकल सुपरिंटेंडंट ढवळे मॅडम, आपले उपजिल्हाधिकारी गुरव साहेब आणि मुख्याधिकारी यांच्या पथकाने त्याला व्हिजिट केली. त्यांचं सॅनिटायझेशन त्यांना पूर्ण ते 48 तास बंद ठेवून त्यांना सॅनिटायझेशन आतलं करण्याच्या सूचना दिल्या. सॅनिटायझेशन जे ते करणारे निर्जंतुकीकरण आतमध्ये, ते पूर्णपणे कॉटेज हॉस्पिटलच्या स्टाफच्या सुपरविजन मध्ये ते करणार आहेत. आणि ते केलं की 48 तासानंतर त्यांना, तसं शासनाच्या नियमानुसार 24 तास बंद ठेवायचं असते, पण हे हॉस्पिटल मोठं आहे, त्याला जास्त वेळ लागेल, ते फॉगिंग करून फ्युमिगेशन सगळं करा, म्हणून आम्ही 48 तास सांगितले त्याला बंद ठेवायला. तर ते शनिवार दुपारी 12 वाजल्यापर्यंत ते बंद ठेव राहणार आहे. कधीपर्यंत? तुम्ही शनिवार दुपारी 12, आता 12 वाजल्यापासून शनिवार दुपारी 12 पर्यंत. पूर्ण निर्जंतुकीकरणासाठी ते. शासनाचा नियम 24 तासाच आहे, पण मोठा असल्यामुळे निर्जंतुकीकरणाला वेळ लागेल असं आमचं मत, त्यामुळे 48 तास केले. शेतकऱ्याच्या यशामध्ये अग्रेसर असणारे नाव म्हणजे समृद्धी ट्रॅक्टर्स. आमच्याकडे सोनालिका कंपनीचे सर्व ट्रॅक्टर्सचे मॉडेल्स मिळतील. सोनालिका ट्रॅक्टर्सचे वैशिष्ट्य म्हणजे पॉवरफुल इंजिन जे देते अधिक ताकद, तेही 0 मेंटेनन्समध्ये. शेतकऱ्यांचा सच्चा साथी म्हणजे समृद्धी ट्रॅक्टर्स. पत्ता समृद्धी ट्रॅक्टर्स, हॉटेल विठ्ठल कामत शेजारी, KVP कॉलेज रोड, पंढरपूर.